नमस्कार. संतोष आबा काकडे प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. संतोष आबा काकडे प्रस्तुत माझा गाव माझा देश या सदरात ताज्या घडामोडी जरूर ऐका. स्वयंभू यूट्यूब चॅनल ग्रुपमध्ये सहभागी होण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेचे अनंतराव पवार कॉलेज ऑफ आर्किटेक्चर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिर 2022-2023 त्याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं युवकांचा ध्यास ग्राम शाश्वत विकास या अंतर्गत पांगारे येथे 16/1/2023 ते 22/1/2023 या दरम्यान विशेष हिवाळी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष हिवाळी शिबिराच्या दरम्यान पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या विद्यमाने सर्व नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर दिनांक 20 शुक्रवारी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा माननीय वृषालीताई जगताप तसेच डॉक्टर राजश्री झेंडे आणि डॉक्टर सोनवणे हे आपल्या टीम सोबत हजर होते. त्यांनी पांगारे गावातील सर्व नागरिकांची अतिशय व्यवस्थितपणे तपासणी केली. त्यांना सर्व औषधोपचार मोफत करण्यात आले. दुखत नाही वर काय नाही पण पायाला खडा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व अनंतराव पवार कॉलेज ऑफ आर्किटेक्चर राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने पांगारे पुरंदर येथे आम्ही आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तर आपल्या ह्या आरोग्य शिबिरासाठी पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर वृषाली जगताप, डॉक्टर सुमित काकडे उपाध्यक्ष, डॉक्टर निलेश सोनवणे आणि डॉक्टर झेंडे मॅडम या उपस्थित राहिलेल्या आहेत आणि त्यांची टीम उपस्थित राहिलेली आहे. आणि या आपल्या मेडिकल कॅम्पसाठी आरोग्य शिबिरासाठी गावातील भरघोस बहुसंख्य नागरिकांचा इथे प्रतिसाद लाभलेला आहे. आणि या मेडिकल कॅम्पचा मला माहित आहे की सर्वांनाच खूप मोठ्या प्रमाणावर औषधं आणि मेडिकलची सुविधा उपलब्ध झालेली आहे. तर सर्वजण खूप खुश आहे. त्यासाठी मी पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर सौ वृषालीताई जगताप आणि उपाध्यक्ष सुमित काकडे सरांचे खूप खूप धन्यवाद मानते. अनंतराव पवार कॉलेज ऑफ आर्किटेक्चर यांनी पांगारे या गावात जे शिबिर ठेवलेलं आहे या शिबिरासाठी आम्ही पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या तर्फे तळागाळ्यातल्या या ज्या लेडीज आहेत त्यांचे जे सध्या जे कॉमन प्रॉब्लेम आहेत ब्रेस्ट कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर याच्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. पुरंदर मेडिकल असोसिएशनचा कायमच प्रयत्न असा असतो की गावोगावामध्ये कॅम्प घेऊन शिबिरं घेऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायचा. तसा पांगारे गावचा आमचा संबंध जुना आहे. माझ्या मोठ्या सासूबाई पांगार गावच्याच आहेत. तर पांगार गावामध्ये अजून येऊन आम्हाला शिबिरं करण्यात आनंद वाटेल. तुम्ही अशी जरी दर महिन्याला एक शिबिर ठेवलं तरी आम्ही येत जाऊ. नवरात्रात तुम्ही दिलं होतं निष्ठाई देवीला वचन की तुम्ही शिबिर घेणार आहात आणि योग तो अतिशय लवकर आला. अजूनही शिबिर आम्ही अरेंज करू. अजून काही असेल तर सेवा आम्हाला करायला संधी द्या. आणि मॅडम तुमच्यामुळे सुमित सुद्धा आमच्या गावाला आला. डॉक्टर सुमित पांगारे गावचाच पण उपाध्यक्ष पुरंदर मेडिकल असोसिएशनचा आणि थोडंसं सुमित दुर्लक्ष होतंय तुमचं पांगार गावाकडे. बोला आता तुम्ही. असं काय आता जर सहभाग बघितला तर या आपल्याच आनंदी हॉस्पिटलचे या ठिकाणी सगळे टीम डॉक्टर औषधं ही आपणच आपल्या गावासाठी आणलेली आहेत एकंदरीत.
आणि हॉस्पिटलचं माझं कार्यक्षेत्र जेजुरी आणि त्या भागाची पंचक्रोशी असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्या आमदार संजय जगताप यांच्या मिसेस राजवर्धनताई संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ग्रामीण संस्था चालवतो। त्या ठिकाणी आम्ही 18,000 महिलांना जवळजवळ मोफत औषधं आपण देत असतो त्या ठिकाणी। तर ते काम मी माझ्या परीने पूर्णपणे करत असतो। त्याचप्रमाणे आता आपल्या पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या ऋषालीताई जगताप असतील, उपाध्यक्ष प्रवीण जगताप सर असेल, मी असेल, आम्ही ह्या ठिकाणी पूर्णपणे ज्या ज्या ठिकाणी कॅम्प आयोजित केले जातात त्या त्या ठिकाणी आम्ही आवर्जून जातो, त्या ठिकाणी सेवा द्यायचा प्रयत्न करतो, मोफत आरोग्य शिबिर घेतो। आबा तुमच्यासारखी, संतोष बाबा तुमच्यासारखी सगळी इथं माझी वडीलधारी मंडळी ह्या ठिकाणी आहेत, त्यांचा आशीर्वाद माझ्या मागे आहेतच। फक्त काय होतं की काही वेळेअभावी त्या ठिकाणी थोडंसं पोहोचू शकत नाही, परंतु कधीही बोलवा, ह्याच्यापेक्षा मोठा कॅम्प ह्या ठिकाणी द्यायचं मी या ठिकाणी आश्वासन देतो। तुम्ही म्हणाल त्या तपासण्या, म्हणाल त्या गोष्टी या ठिकाणी मोफत होतील आणि म्हणाल त्या ट्रीटमेंट ह्या फ्री केल्या जातील, ह्याच ठिकाणी मी या गावामध्ये आज या ठिकाणी सांगतो। डॉक्टर सुमित, आपण कोविडच्या काळामध्ये अतिशय उत्कृष्ट काम केलंय आणि आमची खरोखरच कॉलर टाईट व्हावी असं इतकं तुम्ही चांगलं काम केलंय। मी मुद्दाम तुम्हाला हे डिवचलं की आमच्या गावामध्ये सतत तुम्ही वेळोवेळी आणखी काम करावं या दृष्टीने मी तुम्हाला तसं बोललो। खूपच धन्यवाद तुम्हा सर्वांना, पुरंदर मेडिकल असोसिएशनला आणि त्यांच्या सर्व टीमला मी धन्यवाद देतो। आबा आपल्या मागणीनुसार आताच मी लवकरच महाआरोग्य शिबिर घेत आहेत, त्या ठिकाणी जवळजवळ 1,000 रुपयाच्या टेस्ट आणि गोळ्या औषधं आपण मोफत देणार आहोत। तर या ठिकाणी मी एक गावाचा एक नागरिक म्हणून किंवा एक मुलगा म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एक शब्द देतो की मी या ठिकाणी एक गाडी पाठवेल, त्या गाडीच्या माध्यमातून कुणीतरी इनिशिएटिव्ह घ्यावं आणि आपल्या जेजुरीच्या आनंदी हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आपल्या इथल्या लोकांना तुम्ही घेऊन यावं। त्या ठिकाणी मी सर्व सुविधा मोफत देण्याचा पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न करेन। धन्यवाद।